आपण आता सध्या जाऊया CRPCच्या एक्झिक्युशन प्रोसेसवर. सो व्हॉट इज द एक्झिक्युशन प्रोसेस इन द क्रिमिनल प्रोसिजर? ओके, आपण ऑर्डर 21 पाहतो एक्झिक्युशनची. आता इथे काय एक्झिक्युशनचं आहे? सो एक्झिक्युशन, सस्पेन्शन, रेमिशन अँड कम्युटेशन ऑफ द सेंटेन्स. सो डेथ सेंटेन्स इथे आपल्याला पहिला जो एक्झिक्युशनसाठी आहे डेथ सेंटेन्स. आता सिव्हिलमध्ये काय असतं? प्रॉपर्टीज वगैरे सगळे एक्झिक्युशन. इथे काय असणार आहे? पनिशमेंट. सगळ्यात पहिले सेक्शन 413 मध्ये तुमची जी पनिशमेंट आहे ती डेथ सेंटेन्स बद्दल सांगत आहे. एक्झिक्युशन ऑफ ऑर्डर पास्ड अंडर सेक्शन 368. 368 मध्ये पॉवर ऑफ द हायकोर्ट टू कन्फर्म द सेंटेन्स हा दिला आहे. सो इथे जेव्हाही इथे डेथ सेंटेन्स सुनावली जाते तेव्हा सेशन कोर्टाकडनं, तर सेशन कोर्टाकडनं डेथ सेंटेन्स सुनावली गेल्यानंतर सेक्शन 313 सांगतो इथे कन्फर्म जर झाली बाय दी हायकोर्ट, जर कन्फर्म झाली बाय हायकोर्ट तर त्याचं एक्झिक्युशनसाठी परत खाली ऑर्डर येणार आहे ज्या सेशन कोर्टाने पास केली किंवा दुसऱ्या सेशन कोर्टाकडं, आणि मग ते सेशन कोर्ट इथे हँग करणार त्या व्यक्तीला. दिस इज द एक्झिक्युशन इन द क्रिमिनल प्रोसिजर. वेन इन अ केस सबमिटेड टू द हायकोर्ट फॉर द कन्फर्मेशन ऑफ ए सेंटेन्स ऑफ डेथ, द कोर्ट ऑफ ए सेशन रिसिव्ज द ऑर्डर ऑफ द कन्फर्मेशन्स और अदर ऑर्डर. तर जेव्हाही हायकोर्ट कन्फर्म करून देणार त्यानंतर हे सेशन कोर्ट ज्यांनी पास केली तो रिसीव्ह करणार अँड कोर्ट देअर ऑन, आणि त्याप्रमाणे ते काम करणार. इट शॅल कॉज सच अ ऑर्डर टू बी कॅरीड इन टू इफेक्ट बाय इश्युइंग अ वॉरंट ऑर टेकिंग सच अदर स्टेप्स ॲज मे बी नेसेसरी. मग कोणाला वॉरंट पाठवायचे, कोणाला, ते सगळं एक्झिक्युशन आता खालचं कोर्ट करणार. मग इथे जल्लादला बोलवण्यात येणार, मेडिकल चेकअप्स होणार आणि मग हे सगळं इन द प्रेझेन्स ऑफ द मॅजिस्ट्रेट इथं त्याला हँगिंग होणार आहे. सो दिस इज द एक्झिक्युशन इन द डेथ पेनाल्टी विच इज कन्फर्म बाय द हायकोर्ट. मॅडम इथे डेथ तर दिलं नाही, पण डेथ कन्फर्मेशन फक्त डेथमध्ये जातं हायकोर्टाला, इतकं लक्षात ठेवा. 414 सेक्शन आहे एक्झिक्युशन ऑफ 367 सेंटेन्स. CRPC. Execution of sentence of death passed by the high court. Okay, execution of sentence of death passed by the high court. So जेव्हा ही इथे एक्झिक्युशन होत आहे सेंटेन्स जे की पास बाय दी हायकोर्टानेच इथे डेथ पास केली आहे, तर मग हायकोर्ट एक्झिक्युशन करणार का? नाही, तरी खालचंच कोर्ट करणार. वेन अ सेंटेन्स ऑफ डेथ इज पास्ड बाय दी हायकोर्ट, द कोर्ट इन अपील ऑर रिव्हिजन्स द कोर्ट ऑफ सेशन शाल ऑन रिसिव्हिंग द ऑर्डर. तर पुन्हा यांनी कन्फर्म करू द्या तरीही खालच्याच कोर्टाला ऑर्डर पाठवणार, आणि हायकोर्टाने जरी डेथ पास केली तरीही खालच्या कोर्टाला ते ऑर्डर पाठवणार, म्हणणार की तुम्ही काय करायचं, इथे एक्झिक्युशन करायचं, याला फाशी द्यायची आहे. सो रिसिव्हिंग ऑर्डर ऑफ द हायकोर्ट कॉज द सेंटेन्स टू बी कॅरीड इन टू इफेक्ट बाय इश्युइंग अ वॉरंट. ठीक आहे. सो अशा प्रकारे इथे एक्झिक्युशन होणार आहे डेथ सेंटेन्स. हे दोन सेक्शन जे आहेत ते डेथ सेंटेन्स जॉईन करतात, डील करतात. नंतर 415 जो सेक्शन आहे तुमचा, पोस्टपोनमेंट ऑफ एक्झिक्युशन ऑफ ए सेंटेन्स ऑफ डेथ इन केसेस ऑफ अपील टू द सुप्रीम कोर्ट. सपोज हायकोर्टातनं कुणी इथे हायकोर्टाच्या कन्फर्मेशनवर किंवा हायकोर्टानेच डेथ पास केली त्याच्यावर कुठे गेले, सुप्रीम कोर्टमध्ये अपील केली असेल, तर ही डेथ सेंटेन्स तुम्हाला पोस्टपोन करावी लागते जोपर्यंत अपीलचा निर्णय येत नाही तोपर्यंत. तर 415 तुमचा डील करतो की पोस्टपोनमेंट ऑफ ए डेथ सेंटेन्स वेन अक्यूज अपील टू द सुप्रीम कोर्ट वेअर अ पर्सन इज सेंटेन्स्ड टू डेथ बाय द हाय कोर्ट and an appeal from its judgment lies to the Supreme Court under subclause A or subclause B of subsection 1 of Article 134 of the Constitution, the High Court shall order the execution of a sentence to be postponed until the period allowed for the preparing such appeal has expired, or if an appeal is preferred within that period until such appeal is disposed. सपोज तुम्हाला इथे 30 दिवस जर टाइम दिला असेल कशासाठी, अपील करण्यासाठी, तर तोपर्यंत तुम्हाला थांबावं लागतं, कारण तुम्हाला माहिती नाही तो अपील करणार की काय. मग 30 दिवसाचा टाइम एक्सपायर झाला की तुम्ही इथे एक्झिक्युशन करू शकता हँगिंगचं. ठीक आहे. किंवा मग 30 दिवसाच्या आत जर तुम्ही सुप्रीम कोर्टात अपील फाईल केली तर जोपर्यंत सुप्रीम कोर्ट आता मॅटर डिस्पोज ऑफ करणार नाही तोपर्यंत तो व्यक्ती जेलमध्येच राहणार, तुम्हाला फाशी देता येणार नाही. Where a sentence of death is passed or confirmed by the High Court and the person sentenced makes an application to the High Court for the grant of certificate under Article 132 or under such a clauses C of such subsection clause 1 of the Article 134 of the Constitution. जेव्हा इथे हायकोर्टाकडनं तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे आहे, लाईक एखाद्या वेळेस काय होतं की हायकोर्टाने इथे डेथ सेंटेन्स सुनावली, बट तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे हायकोर्टाकडनं 134 अंतर्गत की आम्हाला सुप्रीम कोर्टात जायचं आहे आणि आम्हाला सर्टिफिकेट द्या. तर हे सर्टिफिकेट
मिळायला जेवढा टाईमही लागत आहे ना, तितकंही तुम्हाला इथे थांबावं लागणार आहे. डायरेक्टली खालच्या कोर्टाला ऑर्डर पाठवता येणार नाही. द हाय कोर्ट शॅल ऑर्डर द एक्झिक्युशन ऑफ द सेंटेन्स बी पोस्टपोन्ड. ओके. Until such application is disposed by the High Court or of the certificate granted on such application until the period allowed for preferring an appeal to the Supreme Court on such a certificate. सर्टिफिकेट ग्रांट केलं जोपर्यंत त्याच्यावर टाइम एक्सपायर्ड होत नाही अपीलचा, तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही. तुम्हाला थांबावंच लागणार आहे. वेअर सेंटेन्स ऑफ डेथ इज पास कन्फर्म बाय दी हाय कोर्ट. ओके, जर कन्फर्म केलाय सेंटेन्स ऑफ डेथ बाय दी HC हाय कोर्टाने, हाय कोर्ट इज सॅटिस्फाईड दॅट द पर्सन सेंटेन्स्ड इंटेंड्स टू प्रेझेंट अ पिटिशन्स टू द सुप्रीम कोर्ट फॉर द ग्रांट ऑफ स्पेशल लिव्ह टू अपील. आणि डेफिनेटली स्पेशल लिव्ह टू अपीलसाठी तुम्ही इथे आर्टिकल 136 मधून अपिलेबल नसेल, ठीक आहे की नाही, तर तुम्ही इथे लिव्ह मागतात कुणाला, सुप्रीम कोर्टाला. तर तो लिव्ह पिरियड होईपर्यंतही तुम्हाला थांबावं लागतं. हायकोर्टाला इकडे ऑर्डर करता येत नाही खालच्या कोर्टाला की तुम्ही इथे काय करा, एक्झिक्युशन करा. सो लिव्ह अपील अंडर द 136 हाय कोर्ट शॅल ऑर्डर द एक्झिक्युशन ऑफ द सेंटेन्स बी पोस्टपोन्ड अँड सच अ पिरियड ॲज अ कन्सिडर सफिशियंट टू एनेबल हिम टू प्रेझेंट सच अ पिटिशन्स. ठीक आहे. अशा प्रकारे हायकोर्टाला थांबावं लागतं, पोस्टपोनमेंट करावं लागतं जेव्हा अपील झाली किंवा अप्लिकेशन्स केले लिव्ह टू फाईल अपीलसाठी, अशा प्रकारामध्ये. सो दिस इज द 313, 14 आणि 15 हे तिन्ही सेक्शन तुम्ही लक्षात ठेवायचे प्रिलिमसाठी आणि उद्या असिस्टंट एक्झामच्या परीक्षेसाठी सुद्धा विचारू शकतात. ओके. 416 मध्ये येऊया. पोस्टपोनमेंट ऑफ कॅपिटल सेंटेन्स ऑन अ प्रेग्नेंट वुमेन. जर एखाद्या विमेन्सला इथे डेथ सेंटेन्स सुनावली आहे, वेदर कन्फर्मेशन आले किंवा सेशन कोर्टाने सुनावलेली आहे आणि या कन्फर्मेशन आल्यानंतर कळलं मेडिकल चेकअपमध्ये की शी इज अ प्रेग्नेंट, मग ती प्रेग्नेंट असेल तर इथे तुम्हाला तिला डेथ सेंटेन्स देताच येत नाही. पोस्टपोनमेंट नाही, आता तिची डेथ सेंटेन्स कॅन्सल करून इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफमध्ये टाकावं लागते. इफ अ विमेन सेंटेन्स टू डेथ is found to be pregnant, the High Court shall commute the sentence to imprisonment for life. तर इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफ. पण इथं कम्युटेशनसाठी तुम्हाला स्टेट गव्हर्नमेंटकडे जाण्याची गरज नाही. इथे तुमचं हायकोर्टच कम्युटेशन करतं हे लक्षात ठेवा. कधी कधी असे जर अवघड प्रश्न विचारले की कम्युटेशन, तुम्हाला माहिती आहे की कम्युटेशन म्हटलं तुम्हाला गव्हर्नमेंट आठवतं, पण नाही, इथे काय कम्युटेशन डायरेक्टली हायकोर्टच सांगतंय की बाबा यांना इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफ मिळेल, आता डेथ नाही होणार. ठीक आहे. आता येऊया आपण 417 कडे. 417 सेक्शन, दॅट इज पॉवर टू आणि इम्प्रिझरमेंट. मध्ये राजीव गांधींचा मॅटर सायटेशन लागेल ना येस, 416. बिलकुल बिलकुल, येस. येस, सेम सेम केस आहे ती. ठीक आहे. सो इम्प्रिझरमेंट. सो इम्प्रिझरमेंट मध्ये येऊया 417 मध्ये. आता आपल्याला आपण जे 413 ते 16 बघितले ते रिलेटेड टू द डेथ सेंटेन्स होते की डेथ सेंटेन्स कधी पोस्टपोन, कधी एक्झिक्यूट आणि कधी कम्युट करू शकतो. तर कम्युटेशनसाठी तर प्रेग्नन्सी ओनली ग्राउंड आहे. त्यानंतर 417 मध्ये आहे पॉवर टू अपॉइंट प्लेस ऑफ इम्प्रिझरमेंट. ओके. आता इथे काय असणार आहे, तर स्टेट गव्हर्नमेंट सांगणार की इम्प्रिझरमेंट कुठे, तर जेलमध्ये राहणार आहे. सो एक्सेप्ट वेअर अदरवाइज प्रोव्हाइडेड बाय एनी लॉ फॉर द टाइम बिंग इन फोर्स, द स्टेट गव्हर्नमेंट मे डायरेक्ट इन व्हॉट प्लेस एनी पर्सन लायबल टू बी इम्प्रिझर ऑर कमिटेड टू कस्टडी अंडर दिस कोड शॅल बी कन्फाईन. तर स्टेट गव्हर्नमेंट सांगणार की कुठल्या जेलमध्ये कुठे कुठल्या, ते आपला विषय नाही, स्टेट गव्हर्नमेंट एस्टॅब्लिश करणार जेल. इफ एनी पर्सन लायबल टू बी इम्प्रिझरमेंट ऑर कमिटेड टू कस्टडी अंडर दिस कोड is in the confinement of a civil jail, the court or magistrate ordering the imprisonment or committal may be direct that persons be removed from the to the criminal jail. एखाद्या व्यक्तीला होऊ शकतं की सिव्हिल कोर्ट जेलमध्ये ठेवलं असेल, क्रिमिनल अलिगेशन्स लागले तरी पण, पण नंतर एकदा डिसाईड झालं की हा क्रिमिनल आहे तर त्याला क्रिमिनलमध्ये ट्रान्सफर करता येतं, मूव्ह करता येतं. So when a person is removed to the criminal jail under subsections 2 shall being released therefrom be sent back to the civil jail unless either. सो जोपर्यंत लाईक एखाद्या वेळेस होऊ शकतं की क्रिमिनल अलिगेशन्स झाल्यानंतर, जसं की सॉलिटरी कन्फाइनमेंट मधून साध्या याच्यात टाकलं जातं, तर त्याला सिव्हिलमध्येही टाकण्यात येऊ शकतं पुन्हा, जर त्याचं वागणं चांगलं असेल किंवा कम्युट केली असेल काही पनिशमेंट. पुढे म्हटलं आहे इथे the 3 years have elapsed since he was removed to the criminal jail, in which case he shall be deemed to have been released from the civil jail under section 58 of the code of procedure, section 23 of the provisions insolvency. तर इथे असं म्हटलं क्रिमिनल जो आहे तो, क्रिमिनल संपली की सिव्हिल पनिशमेंट आणि सिव्हिल पनिशमेंट संपली की क्रिमिनल अशी होऊ शकते.
तर जर 3 वर्ष इलॅप्स झालेले एखाद्या पर्टिक्युलर केसमध्ये, लाइक तुम्हाला एक उदाहरण सांगते की क्रिमिनल पनिशमेंट झालेली आहे आणि क्रिमिनल पनिशमेंटमध्ये 3 वर्ष, जर तुमची 10-10 वर्षाची पनिशमेंट असेल, लाईफ इम्प्रिझनमेंट, तर 3 वर्षाशिवाय तुम्हाला सिव्हिलमध्ये टाकू शकत नाही. लाईक एक क्रिमिनल आहे आणि त्याच्यावर कोणीतरी सिव्हिल दावाही टाकलेला होता आणि त्या सिव्हिल दाव्यामध्ये जर सिव्हिल अकॉर्डिंग टू द 58 सिव्हिलमध्ये जेलमध्ये जायचं असेल, तर इथे पहिले 3 वर्ष कंप्लीट करावे लागतात, तरच तुम्हाला मूव्ह करू शकतात. The court which order his imprisonment in the civil jail, he has certified to the officer in charge of a criminal jail that he is entitled to be released under section 58. सो इन्सॉल्व्हन्सीचं वगैरे आपण सेक्शन्स ते पाहू नये, ठीक आहे. सो एवढं महत्वाचं नाही आहे ते. 418 मध्ये या एक्झिक्युशन ऑफ ए सेंटेन्स ऑफ ए इम्प्रिझरमेंट. आता या इम्प्रिझरमेंटची अंमलबजावणी कशी होणार आणि याचं इम्प्रिझरमेंटचं एक्झिक्युशन कसं होणार आहे. सो पहिले आपण डेथचं एक्झिक्युशन बघितलं, तर इम्प्रिझरमेंटचं बघूया. वेअर द अक्यूज इज सेंटेन्स टू इम्प्रिझरमेंट फॉर लाईफ. ओके, जर लाईफ इम्प्रिझरमेंट आहे तुम्हाला, or to imprisonment for a term in cases other than those provided for the section 430 of the code, passing a sentence shall forthwith forward a warrant to the jail or other places in which he is or is to be confined, and unless the accused is already confined in such a jail, other place shall forward him to such a jail or other place with a warrant. कोर्ट इथे विथ द वॉरंट आणि विथ द ऑर्डर ऑफ द कोर्ट, इथे इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफचं असेल त्याच्यामध्ये लिहायची काही गरज आहे का? रिगरस आहे, सिम्पल आहे, दॅट इज ऑलवेज रिगरस. ओके, पण त्यामध्येही तुम्हाला जर सॉलिटरी कन्फाइनमेंट वगैरे असेल तर त्याच्यामध्ये लिहावं लागतं कोर्टाला की एवढे दिवस सॉलिटरी कन्फाईन द्या वगैरे वगैरे. बाकी काही लिहायची गरज नाही जर इम्प्रिझरमेंट ऑफ लाईफ असेल. पण इम्प्रिझरमेंट असेल तर मग तुम्हाला लिहावं लागेल की याला सिंपल किती दिवस आहे, रिगरस किती दिवस आहे. म्हणून इथे एक प्रोवायझो दिला आहे. प्रोव्हाइडेड दॅट वेअर द अक्यूज इज सेंटेन्स टू इम्प्रिझरमेंट टिल द रायझिंग ऑफ द कोर्ट and it shall not be necessary to prepare for forward a warrant to the jail to accuse any confined in such a place as the court may direct. लाईक जेलमध्ये पाठवायचंय तुम्हाला किंवा पाठवलं आहे, तो ऑलरेडी इम्प्रिझरमेंट मध्ये असेल तर इथे काही तुम्हाला पाठवायची गरज नसते वॉरंट वगैरे की त्याला पकडून आणा वगैरे वगैरे, ठीक आहे की नाही. लाईक एखादा व्यक्ती आहे की तो ऑलरेडी जेलमध्ये आहे, बेलवर नाही आहे, तर त्याला मग तिथेच येतो, वॉरंट देण्याची गरज पोलिसांना नाही आहे. आणि इम्प्रिझरमेंट असेल तर मात्र पोलिसांना सिंपल किती दिवस, मॅजिस्ट्रेटला सिंपल किती दिवस आहे, रिगरस किती दिवस आहे हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. where the accused is not present in a court when he is sentenced to imprisonment. पण अक्यूज जेलमध्येही नाही आहे, कोर्टमध्ये अपीयर नाही आहे आणि त्याला इम्प्रिझरमेंट झालेली आहे, देन इन दिस सिच्युएशन कोर्ट शॅल इश्यू अ वॉरंट फॉर अरेस्ट. आता कोर्ट मात्र अरेस्ट वॉरंट काढणार आहे अँड मग त्याला पकडून आणा आणि अरेस्ट करून मग मॅम, जेलमध्ये न्या. हा बोला, प्रोव्हाजो करू जरा मी. काय म्हंटल? प्रोव्हाजो हा बोला. 400 त्याच्यात एक टाईपची सेंटेन्स पण असते, म्हणजे किती टिल द रायझिंग ऑफ कोर्ट, ही पण शिक्षा देतात येस, आरोपीला. ऑफकोर्स. स्टील द हा, रायझिंग ऑफ कोर्ट मीन्स कोर्ट येस. जोपर्यंत समोरचा ऑर्डर काढणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्यावरच डिपेंड राहावं लागतं. नाही नाही, ही एक शिक्षाच आहे खाली एका कोर्टात दिलेली. तर हा. मग कोर्ट त्याला सांगतोय की दिवसभर तू इथेच बस, कोर्टाच्या बाहेर उभा राहा. मग त्यावेळेस मग वॉरंट अच्छा अच्छा. वगैरे काढायची किंवा हम्म, जेलला हम्म. पाठवायची हम्म, हम्म. गरज ते नसते. पण माझ्या एका इन्क्लूड मॅटर होतात. मध्ये आलेली टिल द रायझिंग ऑफ कोर्ट, म्हणजे सकाळी हम्म, जर 11ला कोर्ट बसलं, हम्म. लंच ब्रेकला उठलं तरी त्याने हम्म. हलायचं नाही, कारण अच्छा टिल अच्छा. द रायझिंग ऑफ कोर्ट म्हणजे 5ला कोर्ट उठतं. अच्छा ही अच्छा. सगळ्यात कमी शिक्षा आहे एसी ह्याच्यात, म्हणजे आयपीसी मध्ये हा किंवा का? मग कंटेम्प्ट मॅम, ऑफ कोर्ट माझ्या मध्ये हम्म, वगैरे हम्म. सगळं. 138 मॅटर मध्ये पण आणि 138 आणि क्रिमिनल मॅटर मध्ये पण अशी पनिशमेंट झाली आहे अच्छा माझ्या क्लायंटला, टिल द अच्छा रायझिंग ऑफ अच्छा. द कोर्ट. कोर्ट ओके. उठेपर्यंत. 138 मध्ये हा, ठीक आहे, माझ्या पण इथे आहे, इथे पण लिहिले मी, कोर्ट हा, संपेपर्यंत कन्फाईन करायचं येस लिहिले. येस येस. मग त्याच्यासाठी वॉरंट पण प्रिपेअर करायचं नाही, जेलला पण पाठवायचं मग नाही. इथे पण वॉरंट कोर्ट पाठवायची जिथं गरज नाही. सांगेल, मग कोर्ट जिथं सांगेल मग शक्यतो हम्म. कोर्ट कोर्टाच्या बाहेर किंवा कोर्टाच्या कोपऱ्याला उभं करतं, जिथं येस आरोपी येस. असतात का आपले ट्रायल कोर्टाचे. नाही, इथे अजून कन्फाइनमेंटच्या कोर्टमध्ये रूम पण असतात जिथे की दिवसभर त्याला तिथे बसून ठेवलं जातं. ठीक आहे. इथं आपल्या सेशन खालच्या कोर्टमध्ये कोर्टात आहे की तर नाही माहिती नाही. कन्फाइनमेंटचे रूम नाही आहेत अजून नाही खालच्या कोर्टात. असतात, सेशन आपल्या इथे कोर्टला आहेत की नाही माहिती नाही, पण सेशन हा, कोर्टामध्येच एका. नाही आमच्याकडे नाही आहेत सेशन अच्छा. कोर्टला. हम्म. मग नांदेडला वगैरे असतील तर माहित नाही, पण मग माझ्या समोर नांदेडला आहे का ते कोर्टाच्या पण माहिती नाही, पण मी असं ऐकलंय. समटाईम नांदेडला पण मी वाकूनही उभं पाहिलंय. करतात त्यांना. येस. Yes.
ठीक चलो, आहे. थँक्यू सो थँक्यू. कोर्ट संपेपर्यंत कन्फाईन करून ठेवायचे. ठीक आहे, असं रायझिंग ऑफ द कोर्ट आपण म्हणू शकतो. किंवा ॲज पर द डायरेक्शन ऑफ कोर्ट जे डायरेक्शन देईल तेही याच्यामध्ये इन्क्लूड होतं दोन्हीही. सो 419 मध्ये येऊया. सेक्शन 419 दॅट इज डायरेक्शन्स ऑफ अ वॉरंट फॉर द एक्झिक्युशन. ओके, डायरेक्शन फॉर द वॉरंट फॉर द एक्झिक्युशन. आता इथे वॉरंट काढला जातो कोर्टाकडनं आणि कशासाठी की एक्झिक्युशनचं डायरेक्शन देण्यासाठी की अंमलबजावणी आता या शिक्षेची कशी करायची. Every warrant for the execution of a sentence of imprisonment shall be directed to the officer in charge of the jail, other place in which the prisoner is or is to be confined. So definitely वॉरंट जो काढताय की एक्झिक्युशनचा की याला आता कशा प्रकारे एक्झिक्युशन कुठल्या स्थळी कुठल्या जेलमध्ये सिम्पल रिग्युलस हे सगळं कोर्ट इथे डायरेक्ट करणार तुम्हाला ऑर्डरमध्ये. त्यानंतर वॉरंट विथ whom to be lodged when the prisoner is to be confined in a jail, warrant shall be lodged with the jailer. So definitely जेलरला वॉरंट लॉज होणार आहे. त्यानंतर लिवाय ऑफ फाईन करूया आपण इथे आज 421 मध्ये. ठीक आहे. ओके. सो वॉरंट फॉर लिवाय ऑफ फाईन अँड वेन अन ऑफेंडर हॅज बीन सेंटेन्स टू पे अ फाईन. 421 मध्ये म्हटलं की ऑफेंडरला इथे लायबल आहे फाईन पे करण्यासाठी. सो कोर्ट पासिंग द सेंटेन्स मे टेक ऍक्शन्स फॉर द रिकव्हरी ऑफ द फाईन इन आयदर बोथ द फॉलोइंग वेज, दॅट इज टू से. तर कोर्ट इथे फॉलोइंग वेज मध्ये तुमच्यावर फाईनसाठी वॉरंट काढू शकतं. दॅट इश्यू अ वॉरंट फॉर लिव्ह ऑफ अमाऊंट. ओके, की अमाऊंट इथे तुम्ही द्या असा वॉरंट कोर्ट इथे काढणार आहे. त्यानंतर बाय अटॅचमेंट अँड सेल. ऑफकोर्स मग आता सिव्हिलची प्रोसिजर वापरणार. अटॅचमेंट करा, यांची प्रॉपर्टी सेल करा, वेदर मुव्हेबल प्रॉपर्टी. ठीक आहे की नाही, ऑफ दी बिलॉंग्स टू द ऑफेंडर. ओके, सो इथे मूव प्रॉपर्टी पहिले सांगण्यात येणार. त्यानंतर बी मध्ये आहे इश्यू वॉरंट टू द कलेक्टर. लाईक कलेक्टरला इथे वॉरंट इश्यू करण्यात येणार. दॅट द डिस्ट्रिक्ट ऑथरायझिंग सिम्स टू रिलाइज द अमाऊंट ऑफ एरियस अँड रेव्हेन्यू फ्रॉम द मुव्हेबल और इमूव्हेबल प्रॉपर्टी बोथ द डिफॉल्टर. लाईक आपल्याकडे जसं CPC मध्ये प्रोव्हिजन आहे की जर याची मुव्हेबल प्रॉपर्टी जर आपल्याला जप्त करायची असेल तर कलेक्टरला वॉरंट नोटीस द्यावी लागणार आहे कलेक्टरला, की कलेक्टर इथे काय रेव्हेन्यू आहे ते मुव्हेबल प्रॉपर्टी मधून आधी कलेक्ट करून घेईल, नंतर कोर्ट जप्त करेल. Provided that if the sentence direct that in default of a payment of fine, the offender shall be imprisonment. जर इथे त्यांनी डिफॉल्ट केला फाईन मध्ये तर त्याच्यावरही त्याला अकॉर्डिंग टू द इंडियन पिनल कोड 1/4 काय होत असतं, डिफॉल्टची इम्प्रिझनमेंट मिळते. अँड सच ऑफेंडर हॅज अंडरगोन द होल ऑफ सच इम्प्रिझनमेंट इन डिफॉल्ट, नो कोर्ट शॅल इश्यू अ सर्च वॉरंट अनलेस or for special reasons to be recorded in a writing it considers it necessary so to do, or unless has made an order for the payment of expenses or compensations आउट ऑफ द फाईन अंडर सेक्शन 357. जे की 357 मध्ये आपल्याला कंपन्सेशन स्कीम्स दिल्या की जेलमध्ये ठेवावे याला कंपन्सेशनसाठी सुद्धा. मग नंतर काही गोष्टी ज्या आहेत ते नो कोर्ट शॅल इश्यू सच वॉरंट. जेलमध्ये जेव्हा तुम्हाला टाकण्यात येतं तर कोर्ट तुम्हाला कुठल्याही प्रकारे वॉरंट काढणार नाही. इथे डायरेक्टली तुम्हाला अमाऊंट रिसिव्ह करू शकतो कोर्ट तुमच्या जेलमधून. लाईक तुमचं कंपन्सेशन्स घेऊन येते, काम वगैरे करायला लावून तुम्हाला, जर डिफॉल्टच करत आहेत तर. सो त्यानंतर पुढे येऊया सेक्शन सबसेक्शन 2 मध्ये. याच सेक्शनच्या स्टेट गव्हर्नमेंट मेक अ रूल रेग्युलेटिंग द मॅनर इन विच वॉरंट ऑफ क्लॉज 8(1) टू बी एक्झिक्युटेड. इथं स्टेट गव्हर्नमेंट आता एकदा कोर्टाने ऑर्डर दिल्या तर ते कसे एक्झिक्यूट करायचे, काय एक्झिक्यूट करायचे हे स्टेट गव्हर्नमेंट ठरवतील. तर त्यांच्या त्यांच्या याच्यानुसार हे एक्झिक्यूट करतील. अँड फॉर द समरी डिटर्मिनेशन ऑफ क्लेम्स मेड बाय एनी पर्सन्स अदर दॅन द ऑफेंडर इन रिस्पेक्ट ऑफ द प्रॉपर्टी अटॅच्ड इन एक्झिक्युशन ऑफ द वॉरंट. सो जी काही अटॅच प्रॉपर्टी केली आहे त्याचं समोरी डिस्पोजल सपरी डिसमिस डिटर्मिनेशन कसं करायचं हे स्टेट ठरवणार आहे. देन पुन्हा कलेक्टर इथे पिक्चरमध्ये येत आहे. वेन द कोर्ट इज इश्यू वॉरंट टू द कलेक्टर फॉर द रेव्हेन्यू एक्सेट्रा विच इज कलेक्टेड बाय द स्टेट and the collector shall realize the amount in accordance with the law relating to the recovery areas lane the revenue जे काही रेव्हेन्यू कलेक्ट करायचं आहे ॲज इफ सच वॉरंट वेअर सर्टिफाईड इश्यू अंडर सच अ लॉ. तर ते इथे सर्टिफिकेट इश्यू करून तुमचं एक प्रोसिजर आहे इथे, तर सर्टिफिकेट इश्यू करून तुमच्याकडनं ते घेणार आहे. प्रोव्हाइडेड दॅट नो सच वॉरंट शॅल बी एक्झिक्युटेड बाय द अरेस्ट ऑर डिटेन्शन इन द प्रिझन ऑफ ए ऑफेंडर. जर अरेस्टेड असेल, डिटेन असेल तर कुठल्याही प्रकारे वॉरंट इश्यू करायची तुम्हाला गरज पडत नाही. ठीक आहे. त्यानंतर सेक्शन 4 माइक्स ऑफ करा 2(2) मध्ये येऊया. इफेक्ट्स ऑफ सच अ वॉरंट.
आता इथे जे काही वॉरंट कोर्ट काढता याचे परिणाम काय आहे? वॉरंट इश्यूड अंडर क्लॉज 1 ऑफ सबसेक्शन 1. ओके, सबसेक्शन 1 मध्ये जो इथे काढलेला वॉरंट आहे जे की अटॅचमेंटसाठी ऑफ सेक्शन 421 बाय एनी कोर्ट मे बी एक्झिक्युटेड विदिन द लोकल ज्युरिस्डिक्शन ऑफ द कोर्ट. तर हा वॉरंट कशासाठी? लोकल ज्युरिस्डिक्शन मध्ये तुमची प्रॉपर्टी एक्झिक्यूट करण्यासाठी काढलेला आहे. अँड इट शॅल ऑथराइज द अटॅचमेंट अँड सेल ऑफ any such a property outside such a jurisdiction when it is endorsed by the district magistrate. जर तुम्हाला आउट ऑफ ज्युरिस्डिक्शन जर इथे एक्झिक्यूट करायचं असेल तर इथे डीएम ची परमिशन तुम्हाला घ्यावी लागेल आणि एन्डॉर्समेंट घ्यावी लागेल, तरच तुम्ही बाहेर डिस्ट्रिक्टमध्ये किंवा आउट ऑफ द ज्युरिस्डिक्शन ऑफ द कोर्ट जाऊ शकता विदिन हुज लोकल ज्युरिस्डिक्शन प्रॉपर्टी इज फाउंड. पण कोणत्या डीएमची? तिथल्या डीएमची. जिथे प्रॉपर्टी दुसऱ्या ज्युरिस्डिक्शन मध्ये आहे तिथल्या डीएमची परमिशन घ्या, एन्डॉर्समेंट करा की आम्ही इथे या प्रॉपर्टीचं अटॅचमेंट करायला आलो आहे आणि आम्हाला अटॅचमेंट करू द्या म्हणून. विदाउट देअर परमिशन यू कॅन नॉट डू सो. ओके, त्यानंतर येऊया सेक्शन 423 वर. माईक ऑफ करा. ठीक आहे. वॉरंट फॉर लिवे ऑफ फाईन इश्यूड बाय अ कोर्ट इन एनी टेरिटरी टू विच दिस कोर्ट डज नॉट एक्सटेंड. सो हे सोपं आहे, अटॅच करू शकता तुम्ही, एक्झिक्यूट करू शकता दुसऱ्यांच्याच ज्युरिस्डिक्शनमध्ये जिथे की ते इथे कडल्या कोर्ट डज नॉट एक्सटेंड म्हणजे सीपीसी एक्सटेंड होत नाहीये. नॉट विथ स्टँडिंग एनिथिंग कंटेन इन दिस कोर्ट द क्रिमिनल कोर्ट, तिथे तुम्हाला डायरेक्टली कलेक्टर डिस्ट्रिक्टची परमिशन घेऊन करावे लागणार आहे. इतका महत्वाचा सेक्शन आहे, त्यामुळे पुढे जाऊया आपण. ओके, जिथे तुमचा कोड लागू होत नाही तिथे एक स्पेशली इथे नोटिफिकेशन काढून तुम्हाला करावं लागतं. त्यानंतर 424 सस्पेन्शन ऑफ एक्झिक्युशन ऑफ ए सेंटेन्स ऑफ इम्प्रिझरमेंट. आता सस्पेन्शन होऊ शकतं का सेंटेन्स ऑफ इम्प्रिझरमेंटवर? तर बघूया. वेन अन ऑफेंडर हॅज बीन सेंटेन्स्ड फॉर फाईन ओनली. ओके, 424 मध्ये इथे दिलंय की तुम्हाला ओनली फाईन लावण्यात आला होता अँड टू इम्प्रिझरमेंट इन डिफॉल्ट ऑफ ए पेमेंट ऑफ फाईन, किंवा तुम्ही इम्प्रिझरमेंट मध्ये आहे डिफॉल्ट ऑफ द पेमेंट ऑफ फाईनचे अँड फाईन इज नॉट पेड फोर्थविथ टू द कोर्ट. ओके, जर तुम्ही फाईन पेड नाही केला, माईक ऑफ करा. ठीक आहे, राजकुमार कांबळे माईक ऑफ करा. ठीक आहे, आणि तुम्ही जर इथे फाईन पेड नाही केला, सो फाईन पेड जर नाही केला तर डिफॉल्ट मध्ये पेमेंट ऑफ ए फाईन अँड फाईन इज नॉट पेड फोर्थ विथ द कोर्ट मे. कोर्ट काय करू शकतं? तर इथे ग्राउंड्स दिले आहे. ए, ऑर्डर दॅट द फाईन शॅल बी पेएबल आयदर इन अ फुल or before the date more than 30 days from the date of the order or 2 or 3 installments. 30 डेजच्या आत तुम्हाला फाईन पे करायचा आहे. एक तर फुल करा नाही तर मग इन्स्टॉलमेंटनी पे करा. ठीक आहे, अँड विच द फर्स्ट शॅल बी पेएबल ऑन द बिफोर डेट नॉट मोर दॅन 30 डेज फ्रॉम द डेट ऑफ ऑर्डर अँड अदर और अदर्स ॲज द इंटरवल्स और इंटरवल्स. ओके, सो तुम्हाला 30 डेज मध्ये कमीत कमी फर्स्ट इन्स्टॉलमेंट तरी तुम्ही पे करा, देन इंटरवलनी करू शकता तुम्ही, म्हणजे 15 दिवसाच्या 30 दिवसाच्या गॅपनी. सस्पेंड द एक्झिक्युशन ऑफ द, मग तुमची एक्झिक्युशन सस्पेंड, तुमची इम्प्रिझनमेंट सस्पेंड होऊ शकते. कारण काय का पैसा इज मॅटर. जसं की सिव्हिलमध्ये पाहिलं आपण की पैशाचं मॅटर होतं आणि पैसा जर देत आहे तुम्ही तर तुमची इन्स्टॉलमेंटनी जरी केली तुम्ही तरी तुम्ही इथे सुटू शकता. सस्पेंड द एक्झिक्युशन ऑफ द सेंटेन्स ऑफ इम्प्रिझरमेंट अँड रिलीज द ऑफेंडर ऑन द एक्झिक्युशन ऑफ द ऑफेंडर ऑफ बॉन्ड. ओके, जर बॉन्डवर सोडलं तुम्हाला और विदाउट श्युरिटी तरीही तुमचं इथे सस्पेन्शन होऊ शकतं. थिंग्स कोर्ट थिंग्स फिट कंडिशन्स फॉर हिज अपीयरन्स बिफोर द कोर्ट ऑन द डेट और डेट्स ऑन बिफोर विच पेमेंट ऑफ द फाईन और इन्स्टॉलमेंट. ठीक आहे, तर यानुसार तुमचं पे केल्यानंतर इन्स्टॉलमेंटनी तुमचं सस्पेन्शन पनिशमेंटचं होऊ शकतं. The provision of subsection 1 shall be applicable also in any case which an order for the payment of money has been made on non-recovery of which imprisonment of awarded and the money is not paid forthwith. A person against whom the order has been made on being required enter into the bond and fails to do so, जर झाला नाही तुम्ही तो कोर्ट मे वन्स पास अ सेंटेन्स ऑफ इम्प्रिझरमेंट. जर इथे तुम्ही पेमेंट केले नाही, कुठल्याही प्रकारची रिकव्हरी नॉन रिकव्हरी झाली नाही तुमच्याकडनं आणि मनी पेएबल आहे, बॉन्डवरही लिहून दिलं नाही आहे आणि जो काही कंडिशनचा बॉन्ड होता तुम्हाला रिलीज करण्याचा त्याच्यावर आहे की पेएबल आहे आणि फेल केलात तर परत कोर्ट तुम्हाला इम्प्रिझरमेंट देऊ शकतं. ओके, सो फक्त